भरपूर अशा लाल कलरच्या साड्या आहेत, आणि ह्या साड्यांमधनं ना मला कोणती साडी घालाव तेच कळा नाही. ही पण आहे, ही आहे, ही लाल आहे, म्हणजे ही अशी लाल आहे अशी. त्यानंतर ही एक काठपदरची लाल आहे अशी. त्यानंतर ही एकदम साधी पद्धतीची लाल आहे, आणि ही तर तुम्हाला माहितीच आहे कोणती लाल आहे ती. तर ह्यापैकी कोणती लाल कलरची साडी घालू काहीच नाही मला कळत आहे. कोणती घालू लाल कलरची साडी? आज लाल कलर आहे. तर बघू, तुम्हाला कळेलच मी कोणती साडी घातलेली आहे ती. कशा तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर ना आता काय म्हणत आपण, आज आहे तिसरा दिवस, रेड कलर आहे, आणि सगळ्यांना ह्या तिसऱ्या दिवसाच्या, नवरात्रीच्या तिसऱ्या दिवसाच्या, तिसऱ्या माळेच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी आज ही चॉईस केलेली आहे साडी, कारण ही मी कधी घातलत नाही. ती मी म्हणजे त्यातल्या प्रत्येक साड्या ज्या आहेत त्या मी कधी ना कधी घातल्या आहेत कोणत्या ना कोणत्या व्हिडिओमध्ये, आणि त्यातली एक काठपदर साडी आहे ती मी शॉर्ट व्हिडिओमध्ये भरपूर घातलेली आहे. जेव्हा मला देवीचं रूप घ्यायचं असेल तेव्हा मी ती साडी घालते, आणि म्हटलं त्याच्यामुळे ती नको, आणि वापरायच्या साड्या तर घातलेल्याच आहेत. त्यातली एक नव्हती घातली तरी पण मुलं मला तीच म्हणत होती, ही मम्मा ही घाल, पण म्हटलं नको आता थोडीशी जरा चांगली घालावी. तर ही साडी मी घातलेली आहे. तर आता चला मी तुम्हाला पुढचं माझं आज दुपारचं रुटीन दाखवते काय आहे ते. तर आता आहे दुपारची वेळ, आणि मुलांना वगैरे शाळेत घालून आलेली आहे मी सोडून. त्यानंतर आल्यानंतर खूप दमून जाते मी, सकाळी स्वयंपाक हे सगळं नॉनस्टॉप असतं, मुलांना सोडवणं वगैरे सगळं नॉनस्टॉप केल्यानंतर मग थोडंसं थकल्यासारखं जाणवतं मला. आणि त्यानंतर मग मी आल्यानंतर थोडासा आराम करते, एक अर्धा पाऊण तास आराम केल्यानंतर मग मी थोडंसं उठले, आणि त्यानंतर मग माझं जे फावला वेळ असतो, रिकामा वेळ असतो. तर सगळ्यांना वाटतं गृहिणींना काही काम असतं घरी बसल्या, तर भरपूर गृहिणींना बरेच असं काम असतं ज्या फावल्या वेळात त्या करत असतात. तसं माझं पण असतं, जर मला दुसरं काही काम नसलं तर मला दुसरं काम असतं ते म्हणजे माझं व्हिडिओचं. तर कारण आपण यूट्यूबवरती व्हिडिओ वगैरे बनवत असतो किंवा आपण इंस्टाग्रामवरती फेसबुकवरती व्हिडिओ बनवतो, तर त्यासाठी चांगलं स्क्रिप्ट नको का लिहायला. तर ह्या फावल्या वेळेत मी काय करते, तर मला जो व्हिडिओ बनवायचे असतील तर ते स्क्रिप्ट वगैरे लिहून ठेवते, म्हणजे शॉर्ट व्हिडिओचे म्हणा, इंस्टाग्रामवरती जे मी व्हिडिओ अपलोड करत असते तर ते व्हिडिओ मी स्क्रिप्ट वगैरे लिहिते, स्वतःच लिहित असते की काय कोणते डायलॉग कसे असणार, लिहूनच असतात माझे. पण मी स्वतः आधी तयार करते आणि विचारपूर्वक करावं लागतात, कारण कोणाच्याही भावना दुखल्या नाही पाहिजेत, ना यांच्या ना त्यांच्या असं. तर ह्या फावल्या वेळेत मी माझं लिखाण करत असते, लिखाणाचं काम करत असते. प्रत्येकाला असं वाटतं की व्हिडिओ काढणं म्हणजे काय सोपीच गोष्ट असते, फक्त यायचं आणि कॅमेरासमोर उभं राहायचं, पण याला किती मेहनत लागते हे पण सांगायला म्हणजे कोण हे नाही करत की काय तुम्ही व्हिडिओवरनं फक्त पैसे तर कमवताय, तुमचं किती भारी, तुम्ही किती असं व्हिडिओवर नुसते व्हिडिओ शूट करायचे आणि त्याच्यावरनं अपलोड करायचे आणि पैसे कमवायचे, असं नसतं. लोकांना ते व्हिडिओ पण आवडले पाहिजेत, आणि त्याच्यामधून आपल्याला काय लोकांना संदेश द्यायचा आहे हे पण कळलं पाहिजे. त्यासाठी मी हे व्हिडिओ जे आहे ते आधी लिहून ठेवत असते. तर इथं मी अजून चाललेलं आहे लिखाणाचं काम, आणि ह्या गोष्टी मी दुपारच्या लिहित असते इंस्टाग्राम यूट्यूब आणि फेसबुकवरती जे व्हिडिओ असतात, तर त्याचे लिहून ठेवायचे अगोदर. माझे जे व्हिडिओ जे असतात दुसरे प्रमोशनचे, तर त्याचे पण मी स्क्रिप्ट वगैरे लिहून ठेवते, आणि नंतर ते व्हिडिओ बनवत असते. आणि रात्री एडिट वगैरे करत असते, रात्री खूप वेळ जागते, नंतर एडिटिंग वगैरे असते. तर काही दिवसापासून मला एडिटिंग म्हणजे लवकर होत नाही माझे, त्याच्यामुळे मला थोडासा उशीर होतो अपलोडिंगसाठी. तर तुमच्या पण तक्रारी आहेत की ताई तुम्ही एवढ्या लेट का करतात म्हणजे व्हिडिओ अपलोड करायला? तर हो, थोडंसं का थोडंफार असतं, तर सगळं करून करायचं म्हटल्यावरती मग थोडासा उशीर होतो. तर मी तरी पण प्रयत्न करेल की मला उशीर नाही झाला पाहिजे, तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी व्हिडिओ अपलोड झाला पाहिजे. तर भरपूर असं काम आहे, भरपूर असं मेहनत करावे लागते. यूट्यूबचं करायचं म्हटल्यावर काही सोपी गोष्ट नाही, सोपं दिसतं पण ते सोपं नसतं. तर आता चला, मला भूक लागलेली आहे त्याच्यामुळे आता मला जेवायचं आहे.
चला आता जेवण करते, खूप उशीर झालेला आहे जेवायला. खूप उशीर झाला आहे जेवायला, वाजलेले 4, तर 4 वाजताचं जेवण करणार आहे. काय आहे आई, तुम्ही खाऊन घे की काय ते. हां खाय ना. हां भूक नाही नाही ना. अक्का आणू का जेवायला? थोडस खा की. काल नव्हतं काय, काल काहीतरी पिऊन आलं का तिकडं? नाही खाल्लंय का? जेवण करते आपण, काय आहे मग जेवायला ते दाखवते तुम्हाला. तर आत्ता जेवायला आहे रात्रीचा जो भात उरला होता, तर तो सकाळी मी तेल टाकून थोडासा फ्राय केला होता, थोडा गरम केला होता, आणि तोच आता भात मी जेवायला वापरणार आहे. तर आता भात आणि रात्रीचं पण कालवण होतं, ती म्हणजे आपली कालवण केलेलं आपण आमटी, हुलक्याची आमटी, तर ते मी खाणार आहे. सकाळी बनवलेलं वांग्या बटाट्याची भाजी डब्यासाठी बनवलेली, तर ती पण उरलेली आहे, तर ती पण आपण घेणार आहेत. आणि आज भरपूर असा उशीर झालेला आहे जेवायला, सकाळी भरपूर उशीर झाला होता नाश्त्याला, त्याच्यामुळे भूक नाही, त्याच्यामुळे मग दुपारी जेवायला उशीर होतो आहे. तर चला आजचं हे दुपार, म्हणजे रोजचंच माझं हे दुपारचं रुटीन असतं. खूप खूप वेळा असं होतं की मी 5 वाजता 5:30 जेवलेली आहे. 5 वाजता नाही, पण 5 वाजता मुलांना आणायला जावं लागतं, पण सुट्टीच्या दिवशी मी 5:30 जेवते मुलांना सुट्टीच्या दिवशी. असं माझं जेवायचं रुटीन आहे, म्हणजे थोडंसं जरी जेवलं तरी मला हे होतं, जेव वाटत नाही दुसऱ्या वेळेस. तर ह्या वर्षी काही शॉर्ट व्हिडिओ काढले नाही नवरात्रीचे, नवरात्रीविषय शॉर्ट व्हिडिओ आमचे असतात. तर गेल्या वर्षी जे होते काढलेले तेच मी यावेळेस अपलोड केलेले आहेत. त्यातले सुनेचे असतील, नवीन सुनेचा अपमान, स्त्रीचा अपमान, तो करू नये घरात. त्यानंतर भुकेल्याची भूक जाणावी आणि देवी कोणत्या रूपात आपल्या घरात येत असे हे आपल्याला कळत नाही. त्यानंतर शिळं अन्न जे आहे त्याचा पण हे करायचं नाही, अनादर करायचा नाही, कारण शिळं जे आहे ते कोणाकोणाला शिळंसुद्धा नशिबात नसतं, अन्न हे पूर्ण ब्रह्म. तर असे वेगवेगळे असे व्हिडिओ मी बनवलेले आहेत. तर ह्यावेळेस आणि ते आत्ता मी रीअपलोड केले, तर इन्स्टावरती भरपूर सारे व्ह्यूज गेलेत, भरपूर म्हणजे 1-2 व्हिडिओ व्हायरल झाले त्यातले, आणि मला खूप आनंद होतो. मी मागच्या वर्षीचे टाकले तरी छान रिस्पॉन्स भेटतो आहे त्याला. तर तुम्ही बघितलेत का, नक्की सांगा कमेंट करून. तर चला बाय बाय, थँक्यू फॉर वॉचिंग.